लांब पल्ल्याच्या प्रवाशांची कोरोना चाचणी करण्यासाठी ठाणे महापालिकेनं रेल्वे स्थानक परिसरातील सॅटिस पुलावर कोरोना चाचणी केंद्र सुरू केलंय. ओमायक्रॉनमुळे आरोग्य यंत्रणेनं सतर्क राहावं, तसंच राज्य आणि देशाबाहेरून शहरात येणाऱ्या नागरिकांच्या अधिकाधिक संख्येनं चाचण्या कराव्यात, असे आदेशही आयुक्त डॉ विपिन शर्मा यांनी दिलेत. तरी ठाणे रेल्वे स्थानकात आरोग्य यंत्रणा आणि पोलिसांच्या डोळ्या देखत परगावातून येणाऱ्या प्रवाशांची रिक्षा चालकांकडून पळवापळवी सुरू आहे. लांब पल्ल्याच्या गाड्यांमधून येणाऱ्या प्रवाशांची ठाणे रेल्वे स्थानक परिसरातील सॅटिस पुलावर कोरोना चाचणी केली जाते. त्यांचा अहवाल नकारात्मक आल्यानंतर त्यांना शहरात दाखल होण्यास परवानगी असते. कोरोनाबाधित प्रवाशांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं जातं. गेल्या काही दिवसांपासून येथील पोलिसांचा बंदोबस्त कमी झाल्यानं रिक्षाचालक पुन्हा एकदा फलाटावर येऊ लागलेत. हे रिक्षाचालक लांब पल्ल्याच्या प्रवाशांना रेल्वे स्थानकाच्या दारात अडवून त्यांना उपनगरीय प्रवाशाची तिकीटं काढून देत आहेत. या प्रवाशांकडे उपनगरीय प्रवासाचं तिकीट असल्यास आणि त्यांची कोरोना चाचणी होत नाही, सामान सुमान अधिक असलं तरी हे प्रवासी आम्ही उपनगरातून प्रवास करून आलो आहोत असा दावा तिकिटांच्या आधारे करतात. त्यामुळे पालिकेच्या कोरोना चाचणी केंद्रातील कर्मचाऱ्यांचा नाईलाज होतो. या तिकिटांच्या मोबदल्या संबंधित प्रवासी रिक्षाचालकांसोबत पुढील प्रवासास मान्यता देतात. यासाठी काही प्रवासी अधिक रक्कम मोजण्यासही तयार असतात.